मला वाटते की मागच्या विश्वस्त मंडळाच्या मीटिंगमध्ये एक ठराव झाला आणि वर्ल्ड ट्रेड सेंटरला जी मुभा देण्यात आली आहे त्यामुळे 15 कोटीचं शासनाचं नुकसान होईल असं नागपूर सुधार पन्नासच्याच VB विभागाने सूचित केलेलं मला फाईलमध्ये दिसलं आणि म्हणून मी या संदर्भात पूर्ण माहिती घेतली असता की वर्ल्ड ट्रेड सेंटर गोयल गंगा यांना जी मुभा देण्यात येत आहे त्यामुळे शासनाचं नागपूर सुधार पन्नासचं नुकसान होत आहे. NIT ची जी जागा विकसित करायला या कंपनीला देण्यात आली होती आणि त्यानंतर जर अशा पद्धतीनं त्याला सूट देण्यात येत असेल तर मग या नागपूर शहरातील सामान्य जनतेचं जर एखादं अनधिकृत बांधकाम असेल, नोकरी पेशावाला माणूस असेल, तर ती तोडण्याची उत्सुकता NIT दाखवते. रस्त्यातील काही दुकानदार आपला उदरनिर्वाह चालत असेल आणि त्यावर आपला संसार तो चालवत असेल वर्षानुवर्षापासून, त्यांना हटवण्यासाठी तत्परता असते. तर मग मला वाटते की अशा ह्या मोठ्या लोकांना 15-15 कोटीची सूट देऊन NIT काय प्राप्त करून घेणार आहे हा मोठा सवाल आहे. किती रुपयाची पेनल्टी लागली असती नियमानुसार लावायला पाहिजे होती याच्यावर आणि ती सूट देऊन किती नुकसान NIT स्वतःचा किंवा सरकारचा करून? अंदाजे 15 कोटी रुपयाचं नुकसान होईल असं मला वाटते. आता याच्यावर मी सांगितल्यावर NIT अनेक मार्ग काढेल, परंतु आजच्या तारखेला NIT च्या विधी विभागानं लीगल जे ओपिनियन दिलं आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की यामुळे आपलं नुकसान होऊ शकतो. तर मला वाटते की मग विश्वस्त मंडळाने हे आपल्या समोर ठेवून काम करायला पाहिजे होतं असा विषय आहे. आता हा संशोधनाचा विषय आहे की पाठबळ कशाचं आहे नक्की. मी जनप्रतिनिधी म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये हा प्रकल्प आहे आणि त्यावर लक्ष ठेवणं, शासनाचं नुकसान न होऊ देणं, सामान्य माणसाचं हित जोपासणं हे माझं काम आहे आणि ते काम मी करत आहे. तसं आहे, कोणताही एक प्रकल्प तुम्ही राबवत असताना त्यासाठी कालमर्यादा ठरवलेली असते. जर इतक्या दिवसात तो केला नाही तर इतकी पेनल्टी राहील आणि जर तो करतच नाही तर वारंवार त्याची पेनल्टी रद्द करावी आणि अशा पद्धतीनं नुकसान व्हावं. मग मला वाटतं की हे तुम्ही एका मोठ्याच्या विरोधात कराल. सामान्य माणूस त्याची RAL डिमांड नोट काढायसाठी किती तडफडायचा आहे NIT मध्ये, त्याच्यावरचा फाईन तुम्ही कमी कधी करता का? 1000 रुपये तुम्ही आता फाईन कमी करत नाही. आणि इथे विधी विभागानं तुम्हाला सूचना केल्यानंतर सुद्धा तुम्ही जर त्या पद्धतीनं काम कराल तर याच्यावर कोणी ना कोणी बोलणारच. सध्या मी नागपूर सुधार पन्नासच्या चेअरमनला तक्रार केलेली आहे. यावर समोरची कारवाई नाही झाली तर मग मला समोर काय करायचं ते ठरवेल मी. नाही, आता जे NIT हिशोब लावेल की कशा पद्धतीनं हे 15 कोटी रुपये होतात, तर मला वाटतं की NIT ने हा सगळा हिशोब लावून काम करायला पाहिजे. विधी विभागाच्या टिप्पणीनंतर जर असं पाऊल उचलल्या जात असेल तर याला कोण प्रमुख जबाबदार असेल या सगळ्याचा? आता हा चौकशीचा भाग आहे की कशामुळे झालं, कशी फाईल बनली, आणि मला वाटतं येणाऱ्या दिवसांमध्ये हे सगळं उघडकीस येईल. मी NIT च्या चेअरमनला भेटणार आहे आणि या संदर्भात त्यांची काय भूमिका आहे हे सुद्धा समजून घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सध्या शहरात अनेक ठिकाणी विकास कामं सुरू आहे. आता अंबाझरीचंही काम सुरू आहे पण